देवगडमध्ये होणाऱ्या मिसळ महोत्सवाची धूम सुरू झाली असून देवगडचा हा मिसळ महोत्सव YouTube गाजवणार आहे. राज्यभरातील प्रसिद्ध युट्यूबर्स आणि सोशल मीडियाची लक्षवेधी टीम या महोत्सवात उपस्थित राहणार आहे. या महोत्सवासाठी गौरेश उर्फ बंटी कांबळी, अमोल सावंत, पराग कुबल, सिद्धेश चव्हाण, अक्षय नेरुरकर, आशिष नाटळकर, ओमकार बांदकर, श्रावणी संकेत हे नामवंत युट्यूबर्स खास या महोत्सवासाठी उपस्थित राहणार आहेत. त्याचप्रमाणे स्थानिक युट्यूब आणि सोशल मीडिया मोठ्या संख्येने उपस्थित राहणार असल्यानं हा महोत्सव खवय्यांसाठी पर्वणीच ठरणार आहे. मात्र हा महोत्सव युट्यूबच्या माध्यमातून सोशल मीडियावर गाजणार हे नक्कीच झालंय. कोकणशाही या डिजिटल न्यूज चॅनल कडून देखील मिसळ महोत्सवाचे प्रत्येक अपडेट्स दर्शकांपर्यंत पोहोचवले जाणार आहेत. ब्युरो न्यूज, कोकणशाही, देवगड. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.